आवाज जरा वेगळा येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून रेसिपी बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज 6 महिन्यांनी घरात चिकन आलं. वाटण न काढता साध्या सोप्या पद्धतीनेच बनवलं. पण हे खायला एवढं सुंदर लागतं, मस्तच लागतं. कारण ह्याच्यात थेंबरही पाणी जात नाही. 3 मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. 3 टमाटे चिरून घेतले. आलं लसूणची पेस्ट करून घेतली. कढईत 2 मोठे चमचे तेल तापवून त्यात अख्खा गरम मसाला टाकला आणि हे बारीक चिरलेले कांदे छान व्यवस्थित परतून घेतले. हे कांदे चांगले ब्राऊन होईपर्यंत परतायचे. कांदे लवकर परतण्यासाठी हलकंसं मीठ टाकायचं. कांदे छान परतल्यावर आलं लसूणची पेस्ट आणि 3 मोठ्या आकाराचे टमाटे बारीक चिरलेले हेही टाकून घेतले. हे छान परतून झाल्यावर त्यात हळद, धने पावडर, घरचा मसाला आणि चवीप्रमाणे मीठ असं सर्व टाकून चिकन टाकून घ्यायचं. चिकनही तेलात छान परतून घ्यायचं आणि एकही थेंब पाणी न घालता बारीक गॅसवर वाफेवर होऊ द्यायचे. अंगच्या पाण्यात शिजवलेले हे चिकन एक नंबर लागते. नक्की करून बघा.